आप सभी भाइयों को सबसे पहले आदाब, अस्सलाम वालेकुम। हमारे नवनिर्वाचित खासदार, हमारे बड़े भाई रविंद्र पाटिल चौहान, इनके सत्कार के इस मौके पे यहाँ पे मौजूद सभी यहाँ पे नौजवान साथी, हमारे बुजुर्ग, खास तौर पे मराठीत बोलतो हिंदी तेवढं जमणार, खास करून आमचे काका आदरणीय सत्तार साहेब, आमच्या सगळ्याची मनातून इच्छा होती की तिकिटापासून जे त्याच्या आयुष्यभराची जी मेहनत आहे, खरं तर दुर्दैवानं फक्त 1700-1800 मतं त्याला कमी पडले। माझ्या पराभवापेक्षा मला सगळ्यात वाईट फक्त 70 पैशाची या ठिकाणी वाटते। एवढा चांगला व्यक्ती आयुष्यभर या ठिकाणी प्रामाणिक पक्षाचं काम केलेला, अशोक चव्हाण पक्षातून गेल्याच्या नंतर पक्षानं त्याला न्याय दिला, पण दुर्दैवानं आपण कुठेतरी कमी पडलो। एवढी चांगली व्यक्ती आज सभागृहात गेली असती तर खरं तर आपल्या सगळ्याचं त्या ठिकाणी नेतृत्व त्यांनी केलं असतं, आमच्या पराभवाचं सुद्धा दुःख कुठेतरी कमी झालं असतं। पण या ठिकाणी खासदार साहेब, या ठिकाणी गायकवाड साहेब आहेत, हे कालचा जे निकाल आहे, सर्वसामान्य माणूस कुणीही याच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही, कारण महाराष्ट्रात एवढं सगळं पाप भाजपनं आणि महायुतीनं केलेलं असताना एवढी लाट, म्हणजे 252 जागा येणं हे कोणीही त्या ठिकाणी स्वीकारायला तयार नाही। याच्यामध्ये 100% मी सगळ्या नेते मंडळीला इथं विनंती करतो की यामध्ये जर आवाज आपण उठवला नाही तर भविष्यात भाजप सोडून कोणी इथं कामसुद्धा करणार नाही, आणि सगळा विरोधी पक्ष संपून टाकायचं हे जे धोरण आहे, याच्या विरुद्ध आपण सगळ्यांना या ठिकाणी आवाज उठवणं गरजेचं आहे। सगळे आपण सगळे या ठिकाणी जिल्ह्यात हे झालं असतं, वरच्यानं उपरवाल्याने आपले तरफ थोडंसं देखा, हमारे खासदार साहेब चुनके आहे, नाहीतर आपला जिल्हा पूर्णपणे पोरका झाला असता, एवढं सगळं एकतर्फी वातावरण असताना ज्या उमेदवाराला कोणी ओळखतसुद्धा नव्हतं, तो उमेदवार EVM मध्ये फक्त 40 मताचा फरक आहे, आपण पोस्टल मतामुळे फक्त इथून लोकसभेची सीट आपली आली, नाहीतर आपलं या जिल्ह्यात सगळं अस्तित्व काँग्रेस पक्षाचं संपून जाऊ लागलं, महाराष्ट्रात सगळे दिग्गज नेते पराभूत झाले। यामुळे यामागं 100% काही ना काही शक्ती या निमित्तानं हुकुमशाही किंवा म्हणा लोकशाहीचा अस्त, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या माध्यमातून झालं आहे। भोकर विधानसभा मतदारसंघात तुम्ही कोणाला जरी विचारलं तर मी आज हरलो म्हणून या ठिकाणी म्हणत नाही, एवढं एकतर्फी वातावरण होतं हे कोणीच स्वीकारायला तयार करत नाही। आणि अशोकराव चव्हाणला जर एवढा आत्मविश्वास राहिला असता तर तुम्ही बघितलं असेल अर्धापूर, मुतखेड, भोकर तिन्ही जागी अक्षरशः माणसं कोंडून ठेवावं लागले, माणसं कोंडून त्याला ठेवावं लागले, एवढ्या खालच्या थराचं राजकारण आमच्या या सगळ्या मतदारसंघात आणि जिल्ह्यात झालं। असो बचेंगे तो और भी लढेंगे, आप सभी की दुआ हमारे साथ रहने दो। येणाऱ्या काळात आज जे होऊ शकलं नाही, आपल्या सगळ्याच्या साथीनं सगळ्याच्या मेहनतीनं येणाऱ्या काळात आपण जिद्दीनं जेवढा आज लढलो त्याच्या 10 पटीनं जास्त मेहनत करू, आणि येणारा काळ आपला असेल एवढा विश्वास तुम्हाला देतो। आणि खरं तर मी बैठकीला अचानक आलो, मला तरी खासदार साहेबाला दिल्लीला जायचं आहे, 2 शब्द बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्याचे मनापासून आभार मानतो, आणि मुस्लिम समाजाचे आमच्या मतदारसंघातल्या देखील आपल्या माध्यमातून, कारण निकाल लागल्याच्या नंतर पहिल्यांदा इथं बोलायलो, त्यामुळे आपल्या माध्यमातून आमच्या मतदारसंघातल्या मुस्लिम समाजाचे मनापासून आभार मानतो आणि आपली जागा घेतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।